मी तुषार चांभारे तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर आधुनिक युवा शेतकरी याची चॅनल। तर बघू शकता की माझ्या मागे जे आहे ते शेळ्या जे आहे ते मुक्तमध्ये आपण सोडले आहेत। जसं की तुम्हाला माहिती आहे की आपलं त्या साईडला जे आहे ते शेळ्यांचं पार्टिशन आहे आणि या साईडला संपूर्ण जे आहे ते कोंबड्यांचं पार्टिशन आहे। परंतु आता बघू शकता पूर्णपणे ग्रीनरी आहे। तर आजचा टॉपिक तुम्ही बघितला असेलच थंबनेल बघून की शेळ्या ह्या मुक्त संचारामध्ये सोडण्याचे फायदे किती व कोणते। तर चला एक एक फायदा आपण तुम्हाला सांगतो की मुक्त संचारमध्ये सोडण्याचे किती फायदे आहेत। आता मला माहित आहे मुक्तमध्ये आपल्याला होत नाही त्यामुळे आपण बंदिस्त केला आहे। तरी सुद्धा आपण मुक्त सोडू शकतो एक टाइम तरी एक टाइम जरी आपण सोडलं तरी त्याचे किती फायदे आहेत तुम्हाला सांगतो। तर पहिला फायदा तर बघू शकता आपण शेळ्या सोडल्या बाहेर, ठीक आहे। आता त्या बघू शकता इथे आपली वेल वगैरे होते मागं लावलेले तिचे फुकू खात आहेत। बघू त्याच्यामुळे आपला दाण्याचा खर्च वाचला, म्हणजे आपण जो सायंकाळी वगैरे किंवा दाना मांडणार होतो तर दाण्याची कॉस्ट वाचली, ठीक आहे। तर त्या सर्व ज्या बिया वगैरे होत्या वालाच्या त्या वालाच्या बिया आता त्या खाऊन राहिल्या, त्यामुळे आपला जो आहे तो दाण्याचा खर्च कमी झाला। हा झाला पहिला फायदा। आता बघू दुसरा फायदा। तर दुसरा फायदा आहे की त्यांची रोगप्रतिकारक शक्ती इम्युनिटी बूस्ट होते। तर तुम्ही म्हणाल इम्युनिटी बूस्ट कशी व्हा, तर माणूस म्हणा जनावर म्हणा कुणी म्हणा जेवढं फिरती राहील किंवा बॉडी स्ट्रक्चर जे आहे ते हालचाल होणार तेवढं बॉडी मेंटल स्टेट वगैरे जे आहे ते चांगलं राहते। त्यामुळे बघू शकता आपल्या मनाने ते जे आहे ते फिरून राहिले, त्यांना वाटते तिकडे जातात वाटते तिकडे कुदतात, त्यामुळे जे आहे ते त्यांचं थोडंसं मेंटली वगैरे फ्री असतात त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती चांगली वाढते। हा झाला दुसरा फायदा। आता तिसरा फायदा लेबर। तुम्हाला लेबर कसं, तर बघू शकता माझ्या मागे त्या गव्हाणी आहे, त्या गव्हाणीमध्ये आता जर ह्या शेळ्या त्या साईडला असतात तर मला काय करायला लागलं असतं की हे जे माझ्या मागचं जे तुम्हाला चारा दिसते ह्या चारा कट करावा लागला असता, इथून कट करून मला तिथं न्यावं टाकलं असतं। समजा आता मी स्वतः आहे म्हणून ठीक आहे की आता जर माझ्याकडे माणूस असता तर मला लेबर कॉस्ट लागला असता, ठीक आहे। तर त्या लेबर कॉस्टचं सुद्धा जे आहे ते आता बचत झाली, कारण मी याला मुक्तमध्ये सोडलं, ठीक आहे। तर त्यामुळे हे एक बचत झाली। आता जर पुढचा फायदा म्हणा झाला तर शेळी हे पोट भरून चरते, पोट भरून खाते। म्हणा भाऊ आपण पण पोट भरून टाकतो, हो मान्य आहे मला, पण तुम्ही टाकताना एक किंवा दोनच प्रकारची घास टाकाल, एका वेळेस नेपियर टाकाल, कुण्या वेळेस तुती टाकाल, या सगळ्या गोष्टी। परंतु जेव्हा आता समजा मी त्यांना मुक्तपणे सोडलं तर त्या मनसोक्त 2 शेंडे इच्छे खातील 2 शिट्टे तिच्चे खातील, कारण शेळीची जात अशी आहे की तिला एका पाल्याने पोट भरत नाही। मी म्हणत नाही की तुम्हाला डेली म्हणजे सोडलंच पाहिजे, तर तसं नाही, ज्या टायमाला वेळ भेटते 1 तास वगैरे तेव्हा सोडा तुम्ही बघाल की किती फरक पडते आपल्या मुक्त याच्यामध्ये, ठीक आहे। आणि जर का याच्या समोरचा जर फायदा म्हटलं तर डायजेशन वगैरे चांगलं होते, चालण्याने वगैरे ह्या सर्व गोष्टी झाल्या, झालंच एवढंच होतं। तरी सुद्धा बघू शकता ना तुम्हाला 4 ते 5 फायदे मी आताच सांगितले। तर एवढ्या जर फायदे होत असेल आणि जर आपल्याकडे वेळ असेल 1 तास वेळ राहत असेल तरी आपण जर त्यांना फिरवलं तर आपला फायदा आहे ना। फायद्याची गोष्ट होत असल्यावर आपण नाही म्हणण्यात काही अर्थ नाही। तर तुम्ही अशा पद्धतीने थोडंसं मुक्त सोडून सुद्धा चांगल्या प्रकारचं जे आहे शेळीपालन करू शकता, निरोगी शेळीपालन करू शकता। तर सांगा ही माहिती कशी वाटली आणि आपण जे सोडत आहोत त्यानुसार तुम्हाला क्वालिटी वगैरे कशी वाटते आपल्या पिल्लांची। आपण छोटे पिल्ले घेतो त्यांना मोठे करतो व विक्री करतो। हा आयडियासुद्धा कसा वाटला ते मला सांगा। शेळीपालनसुद्धा आम्ही करून बघितलं, थोडंसं आम्हाला अडचण वाटली, त्या कारणाने आपण जे आहे ते पिल्लू घेऊन मोठं करून विक्री करतो। तर भेटू अशीच माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये।